आजची कथा थोडी वेगळी आहे. तुम्ही ऐकल्यावर नक्कीच विचार कराल. ते ऑनलाईन भूत, एक भयकथा. पण तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही कथा अनुभव असतील तर मला इंस्टाग्रामवर पाठवा. आयडी आहे tejas.story. कथानंतर मी तुम्हाला तिथे भेटेल. प्रियंका 30 वर्षाची साधारण ती महिला असेल. एका मोठ्या IT कंपनीमध्ये ती कामाला होती. सध्या कोरोनामुळे तिला वर्क फ्रॉम होम हे करण्यात भाग होते. तिचे आई बापा हे गावी राहत होते. ती पुण्याला एकटी राहत होती. तशी तिची एक रूममेटही होती, पण ती सध्या गावी गेली होती. साधारण 2 दिवस कामाचा लोड हा फार आला होता. तिने काम केले आणि शेवटी 3ऱ्या दिवशीही तिला काम करणं भाग होते. तिला कसलाच आराम भेटला नव्हता. 3ऱ्या दिवशी तिचे काम संपले आणि तिने एक आनंदाचा श्वास घेतला. काही वेळाने ती फ्रेश झाली आणि आपल्या मित्रमैत्रिणींना मेसेज पाठवले. पण रात्री 1च्या दरम्यान कोणी ऑनलाईन नव्हते. पुन्हा एकदा आपल्या कम्प्युटर समोर आली. गाणे लावले आणि काही पिक्चर बघितले, पण मूड लागत नव्हता. तिच्या मागेच तिचे बेड होते. तिने सहज कॉफी केली आणि बिस्किट घेतले. पिता पिता मध्येच गाण्याचा आवाज जोरात वाढला. ती घाबरली आणि काही बिस्किटांचे अंश हे त्या कीबोर्डवर पडले. शी, हे काय झालं? ती बोलली आणि तिने ते कॉफीचा मग बाजूला ठेवून ते बिस्किटांचा अंश हे हाताने पुसू लागली. पण कळत न कळत ते पुसल्यानंतर तिने आपल्या कम्प्युटरमध्ये पाहिले तर तिथे भलतेच काही टाईप झाले होते आणि चुकून एंटर देखील. आणि तिथे दिले होते, यू हॅव ओनली 30 सेकंड्स, क्लिक हिअर और गो अवे. हे तिने पाहिले आणि विचार करू लागली, माझ्याकडनं असं काय टाईप झालं असेल? आणि हो, 30 सेकंड्समध्ये असं काय असेल त्यामध्ये? ती विचार करत होती आणि वेळ जात होता. शेवटचे 20 सेकंड राहिले होते. ती मनात बोलली, कुठला हॅकर तर नसेल ना जो माझा बँक डिटेल घेईल? पण मनात तसंच विचार येत होता. ती PC बंद करणार, पण नंतर वाटली, चल जे होईल ते होईल, आपण क्लिक करूयास. आणि शेवटच्या त्या 5 सेकंडमध्ये तिने त्यावर क्लिक केली आणि क्लिक करताच तिथे आले, वेलकम टू द माय वर्ल्ड. हे पाहताच ती थोडी घाबरली आणि क्षणभरातच तो कम्प्युटर स्वतःहून बंद पडला. शी, नक्कीच कुठला तरी व्हायरस असेल, ती बोलली. पण कळत न कळत तिचा कम्प्युटर हा फ्रिक्शन होऊ लागला आणि तिच्यासमोरच काही चित्र उभे झाले आणि तिथे लिहिले होते, थिंक अगेन, यू वॉन्ट टू प्ले. आणि ती बोलली, अच्छा गेम आहे का? आणि तिने येसवर क्लिक केले. आता तिच्यावर पुढे जे होणार होते तिने कल्पनाही केली नव्हती. तिचा कम्प्युटर पुन्हा एकदा बंद पडला आणि पुन्हा एकदा फ्रिक्शन करू लागला. आणि आता तिथे काळ्या सावल्या दिसू लागल्या, 2. आणि ती बघू लागली की एक सावली ही पूर्णपणे अंधारात झाकलेली आहे. ती देखील तशीच खुर्चीवर बसलेली आहे जशी ही कम्प्युटर बसली होती. आणि तिने पाहिले की तिच्यासारखीच एक सावली पुढे बसलेली आहे. तीही तशीच खुर्चीवर बसली होती. तिने आवाज दिला, हाय, कोण आहे का? आणि समोरून तसाच आवाज आला, हाय, कोण आहे का? हे ऐकून ती पुन्हा एकदा बोलली, मी प्रियंका, आणि तुम्ही कोण?
आणि पुढून आवाज आला, मी प्रियांका, आणि तुम्ही कोण? पण आता मात्र हिला चीड आली होती. ती पुन्हा एकदा बोलली, अहो तुमचं नाव सांगाल का? आणि पुढून आवाज आला, अहो तुमचं नाव सांगाल का? त्या अंधारामध्ये कोण होतं माहीत नव्हतं, पण जशी ही बोलत होती तसंच उत्तर समोरून येत होतं. सहज प्रियांकाने आपली मान ही उजवीकडे वळवली आणि तसंच त्या कम्प्युटरमध्ये तिनेही मान वळवली. प्रियांका बोलली, तुम्ही माझा का कॉपी करताय? सोडा, तुमच्याशी बोलण्यात अर्थच नाही. आणि अगदी हुबेहूब आवाज हा तिला आला आणि खाली लिहून आले, यू विल डाय. हे ऐकताच प्रियांकाला फार भीती वाटली. तिने तो कॉम्प्युटर बंद करण्याचा प्रयत्न केला, पण कॉम्प्युटर बंद होत नव्हता. शेवटी ती तसंच बघू लागली, पण तिच्या एक लक्षात आले की ती जशी हालचाल करत होती तशीच हालचाल त्या कॉम्प्युटर मधली ती सावली करत होती. पण आता कळत न कळत प्रियांका त्या सावलीकडे एकटक पाहत होती. ती अंधारात जरी असली तरी तिच्या मागच्या बेड खालून कोणीतरी येत होते. तिचे डोळे एवढे मोठे होते की ते अक्षरशः खाली लटकते. दिसायला एवढा विचित्र होता आणि मुळात त्याची फक्त ती मुंडी होती, अर्धवट शरीर. प्रियांका जोरात ओरडली आणि ती काळी सावलीही. आणि प्रियांका बोलली, अगं माझ्याकडे काय बघते, मागे बघ. आणि तसंच उत्तर तिला आलं, पण प्रियांकाला आता मनात संशय येऊ लागला. प्रियांकाने कळत न कळत मागे पाहिलं, पण तिच्या मागे कोणी नव्हते. पण आता ती जे कम्प्युटरमध्ये बघणार होती ते फार विचित्र होतं. त्या कम्प्युटर मधल्या महिलेने देखील मागे पाहिलं आणि तिने पाहिलं की ती मुंडी तिला आता पूर्ण शरीर आलेलं आहे. प्रियांकाला इथे पूर्णपणे घाम फुटला होता. ती तशीच त्या कम्प्युटरमध्ये बघत होती आणि हळूहळू ती काळी सावली ही स्पष्ट दिसू लागली आणि प्रियांका ही जोरात किंचाळली, कारण की तिने पाहिले की ती काळी सावली दुसरी तिसरी कोणी नसून खुद्द प्रियांकाच होती. आणि ती मागे असलेली ती मुंडी, त्या माणसाने प्रियांकाला जणू धरले असे वाटत होते. तिला कसलीच हालचाल करता येत नव्हती. कळत न कळत त्या माणसाचा एक हात आला जे अदृश्य होता. तिच्याकडे मोठी सुरी होती आणि तिने त्या कम्प्युटरमध्ये असलेल्या त्या प्रियांकाचा गळा कापला. तो एवढा वेगवान गतीने होता की प्रियांकाचे धड हे दुसरीकडे उडून गेली आणि क्षणभरातच तो कम्प्युटर मधला माणूस, तो भूत, हा आता कम्प्युटर मधून खऱ्याखुऱ्या प्रियांकाला बघू लागला. प्रियांकाने तो कम्प्युटर, त्याची स्क्रीन अक्षरशः फोडली. ती तशीच उठली आणि बेडकडे जाऊ लागली. ती आपल्या मित्रांना फोन लावू लागली, पण दुर्दैवाने तिचे फोन कोणी उचलत नव्हते. पण अचानक मागून कसला तरी विचित्र आवाज येऊ लागला. प्रियांका तर पूर्णपणे घामाघूम झाली होती. ती त्या कम्प्युटरकडे पाठमोर करून उभी होती. कोण? प्रियांकाने मागे देखील बघितले नव्हते. चोर येणे शक्य नव्हते. मग आता कोण असणार? आणि प्रियांकाने मागे बघितले तर तिने पाहिले की त्या कम्प्युटरची स्क्रीन
ही अगदी हुबेहूब होती, जणू ती फुटलीच नव्हती. ती पुन्हा एकदा ओरडली, कोण आहे? जाऊ दे मला. कोण माझ्या जीवाशी खेळतंय? ती हळूहळू मागे जात होती, पण तो कम्प्युटर पुन्हा एकदा चालू झाला. यावेळेला तो शरीर नसलेली ती मुंडी, तो माणूस प्रियंकाकडे तसाच बघत होता. हे दृश्य किती भयंकर असेल विचार करा. फक्त एक मुंडी असलेला माणूस तुमच्याकडे पाहतोय. प्रियंका आता ओरडू लागली होती, पण तिचा जणू काही फायदा होणार नव्हता. बघता बघता ती मुंडी मोठी होऊ लागली, त्या स्क्रीनच्या जवळ येऊ लागली आणि क्षणभरातच ती बाहेर आली. प्रियंका इथं ओरडत होती, पण ती मुंडी मात्र हसत होती आणि विचित्र अवस्थेत असलेल्या त्या धडाने सांगितले, सगळ्यांवर आता तू पण मरणार आहेस. हा गेम खेळून तू चुकी केली. प्रियंका तशीच खाली पडली आणि हात जोडू लागली. काय मी वाईट केले तुमचं? जाऊ द्या मला, जाऊ द्या. ते धड जवळ येऊ लागलं, पण प्रियंका उठली आणि पळत पळत हॉलमध्ये गेली. दरवाजा खोलू लागली, पण दरवाजा उघडत नव्हता. पण हळूहळू त्या मुंडीचा आवाज हा जणू हसण्याचा मोठा होत होता. पूर्ण घरात आता ती शरीर नसलेली मुंडी दिसू लागली होती. ते विचित्र हसणं आणि बाहेर आलेले ते डोळे. प्रियंका तशीच खाली बसली आणि अचानकच एक हात आला. प्रियंका त्याच्याकडे तशीच बघत होती. त्या हाताला असलेली ती मोठी सुरी ही प्रियंकाच्या गालावर मारली गेली. प्रियंकाचे डोळे उघडले आणि ती तशीच बसली. त्यात तिची मैत्रीण आली होती सकाळी. काय ग, वेडी आहेस का? एवढ्या उशिरापर्यंत कोण झोपतं? बरं, माझ्याकडे चावी होती. आणि प्रियंका बोलली, अगं काही नाही ग. आणि प्रियंकाने थोडा हायता श्वास घेतला. किती विचित्र आणि भयंकर स्वप्न होतं हे. ती तिकडेच आपला घाम पुसू लागली बेडवर आणि तिकडे बाजूला असलेलं पाणी पिऊ लागली. पण अचानक तिची मैत्रीण बोलली, काय ग, मूर्ख आहेस का? आपल्या कम्प्युटरची स्क्रीन कशाला फोडली? काय वाटतंय तुम्हाला? रात्री कोण आला असेल? खरंच तो भूत होता की वेगळं काही? कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. तुमचेही काही कथा अनुभव असतील तर मला इंस्टाग्रामवर शेअर करा किंवा मेल ID वर. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.